दाखव काय करून चालली. भाजी ही बघ भाजी बटाट्याची केली, गोडी भाजी. कोणाला? आपले कामगार जेवायला गेलेत ना, त्यांना देते. ते कसं भाकरी चपाती आणतात है ना. हा तिकडे जातेस? हा, ते बसलीच जेवायला ना. मी बोलली जरा थांबा, मीठ टाकते भाजी, म्हणजे भाजी घेऊन येते. बुबू करतात ते बघ. मम्मी तिकडनं जाते आणि मला उतरायला किती टाइम लागतो इकडनं, है ना. त्या रूम मध्ये जेवतात ना ते. त्या रूम मध्ये हो. जेवले काय? हे घ्या भाजी घ्या. तेवढेच बिचारे खातील ना. आता काम झालंय, मंडळी बाहेर बसली आहेत. काय बघत बसले तर तुळस लावलं. हाईट वाढवली आम्ही तुळशीची. जायच्या अगोदर एकदा गाडीला पुसून घेतलं. पहिला साध्या कपड्याने मग पाण्याच्या कपड्याने, है ना. इकडूनच नाही तर गाडी आतून पण पुसली आहे मी. आतून पण साफ केली आहे. आतून पण ते पाय पण ठेवतात ना, पाय ठेवायचे सुद्धा मी साफ केलेले आहे सर्व, होय, है ना. स्वच्छ झाली एकदम गाडी. हे सुद्धा हे माणसं काय करतात माहितीये का, मी फक्त हे आणि वरचं पुसतात आणि पाय ठेवतात. ते पहिलं पुसलं पाहिजे तुम्ही. बरोबर ना. तिकडे मग घाण वाटते. घाण नसते, शेवटी आपणच बसतो ना मम्मी. हा मग एकदम चकाचक. काय करते तू? काय खाते तू? बिस्किट. मी वरचं काम बघून आलो. ते कसं चिऱ्यांवरती हिशोब असतो ना. मोजले 1300 चिरे लावलेत बरोबर त्यांनी. 1300 चिरे लावलेत टोटल बांधकाम झालं. काय बनवलंस काय? वरती खातील काय खाली? कुठे कुठे आहे ते खाली? हे किती डोसे आहेत? हे 7 जण आहेत ना. 7 बनवलेत बरोबर. आणि चहा आहे ना. त्याला विचारतो. चहा पीत नाही त्याला डोसा चटणी विचारतो इकडे. हो, कोणाला तरी पाठवा नाश्ता घ्यायला. चहा आणि डोसा या खाली या. हा 2 जण या. माझा हात दुखला, खाली घेतोय. हात दुखला? चहा गरम असेल ना पण. थांब पकड पडायला होला. मी पकडलीस ना. ते दे ना तर माझ्या हातात. तू 2 पकड दे. हे कसले डोसे? काल तुम्हाला डोसा चटणी द्यायची होती. काल आम्ही घाईत ना. हे चहा पीत नाही त्याला डोसा चटणी द्या. जे चहा पियत नाही त्याला चटणी द्या. आणि तुम्ही चहा बरोबर खावा तुम्ही. कालचं जेवण आवडलं? मम्मी आवडलेच वाटतं. हे बघ संपले. ते मी त्यांना काल ठेवले होते बनवायला, तांदूळ भिजायला टाकले होते. पण काल चिकन भात दिलास ना. काल बोलले आम्हाला चिकन भात पाहिजे म्हणून ते दिलं. माझं चिकन भात दिला. मग तांदूळचं पाणी काढून ठेवलं आणि नवीन पाणी टाकून ठेवलं त्याच्यामध्ये. आता हे 2 मला ना. हा, हे तुला. आता चटणी थोडीशी उरली आमची. आता इथे बरोबर किती वाजलेत माहिती का? 5:30 आणि 6च्या मध्ये वाजलेत बरोबर. इथे चिकूच्या झाडाला पण ते माती कमी झाली होती ना. काय काय अपडेट केलं बघा. माती टाकून घेतलेली आहे. पाठी तिकडे दिसते. तुळस पण वरती गेलेली आहे जरा. बरोबर. आणि त्याच्यावरती आता आणून कुंडी लावायची. हा, गाडी पण चकाचक केली ही वाली पण आणि ही सुद्धा. आता दोन्ही गाडी इकडेच राहणार कारण आपण आता उद्या मुंबईला जाणार. बरोबर. आता तुम्हाला वरचं बांधकाम दाखवूया. वरती चढता मी तुम्हाला कोडा देतो. सर्वांनी बघणाऱ्यांना जर रेट बघायचा असेल कितीला घर बनतं, मजुरी किती लागते, तर मी तुम्हाला एक्सप्लेन करतो बघा. 4,000 रुपयात 200 चिरा बसतात. चला वरती मी बोलतो. मम्मी 200 चिरा बसवायला 4,000 रुपये लागतात. तर आमचे 1300 चिरे बसवलेले आहेत. म्हणजे मजुरी किती लागली असेल कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण बांधकाम बघूया. आज जरा ऊन आहे ना. कसं वाटतंय? रोज आपण संध्याकाळची येतो. मंदिरासारखं वाटतंय की नाही? बघ तरी. मस्त ना. छान छान.
एंट्रन्स तरी बघ कसं वाटतं ना, मोठा एकदम. आता इथे तुम्हाला जेवढं काय दिसतंय हा बांधकाम इकडे स्टॉप होणार है ना मम्मी? हा हे इथेच थांबला आता आणि त्याच्यानंतर आता पत्रे टाकणार. हा म्हणजे एवढंच बांधकाम. आता बघा पाठी दिसते तुम्हाला बांधकाम. हाच बांधकाम मी का केला माहिती का? हा बांधकाम नाही केला असता ना तर लोखंडाचे पोल लागले असते पत्रे वरती करायला. हा तो इकडून एक पोल आला असता, थोड्या अंतरावरून इकडून असे ना 6 पोल लागले असते. पोल आणि त्याला कैच्या लागल्या आणि त्याला आतमध्ये कैच्या बोलल्या की सर्व लोखंडी कैच्या असतात, लोखंडी कैच्या मारायला लागतात. त्याची कॉस्टिंग पण एवढ्या बांधकामाला जेवढे बोलतात ना पैसे लागले ना, थोडे पैसे जास्त लागले पण त्यामध्ये बांधकाम होतो आणि ते लोखंड आपल्याला कमी लागतात. आता ह्याच्या सपोर्टवर इकडे फक्त 2 कैच्या मारतील आणि इकडे पूर्ण पत्रे समोर घेतील. हाच कारण होता की हा बांधकाम करायचा. बरोबर है ना. थोडे 20-30 हजार वरती जातात पण त्यावेळी स्ट्रक्चर उभा राहतो. नंतर फ्युचरमध्ये जर पत्रे काढायचे बोलले ना, म्हणजे बांधकाम करायचं बोललं ना, तर पत्रेचे ते वेस्टच जातात. आणि हे काम कसं केलंय आपल्याला, समजा तुला उद्या हे अजून वरती वाढवायचं असेल तर त्याला पण हे मध्ये लावलंय. त्याला लेंटल सिस्टम केलेलं आहे. लेंटल म्हणजे हा पुढे जाऊन पत्रे जर मी काढले पुढे जाऊन मी ह्याच्यावरती स्लॅब सुद्धा करू शकतो. जसं समोरचं घर आहे ना डबल आहे आणि त्याच्यावरती पण आहे ना, ह्याच्यावरती अजून रूम बनवू शकतात. हा म्हणजे ह्याच्यावरती पण बनवू शकतो, स्लॅब बनवू शकतो. मध्ये हे केलंय, काय केलंय, हे लेंटल लावले, सेंटरिंग लेंटल हे म्हणतात काम. आणि कसं काम झालंय बघा, आतून एवढं. ठीक आहे. गॅलरी खूपच मोठी वाटते ना आता बघ. नाही तर मम्मी पहिलं कसं छोटं वाटायचं ना. काजल इकडे उभी राहा, इकडे उभी राहा मम्मी, इकडे उभी राहा आणि समोर बघ काय मोठं वाटतं ना काजल, एकदम मोठा वाटतो. आणि इथे आणि हाच गॅप ना, हा जाणबुजून मीच गॅप ठेवला एवढा मोठा. त्या गॅपचा मी फ्युचरमध्ये काय करणार आहे ना तुम्हाला नक्कीच दिसेल. हा आता तर सरप्राईज म्हणजे आता नाही करायला घेत आहे, नंतरच करायला घेणार, पण ते तुम्हाला दाखवणार. इथे एक हे ओपन स्पेस झाली आणि पाठी एक रूम पाडलाय. ते रूमचं पण सर्व झालं बघ. छान आहे ना, मस्त. आतमध्ये पण बघायचं आहे. चला वाटत झाला. आज कामगारांचा पण लास्ट दिवस होता, ते सुद्धा गेले आज. हे चिरे लावणार आहे. हा चिरे लावणार आहे. हे बघ असं इकडे एक हे मारलंय बघ. आणि ते खिडकी. हा ह्याच्यात भर टाकायची, पण आम्हाला ह्याच्यात ना हलकी भर टाकायची आहे. आता मी कॅमेरा काजल आहे तुम्हाला एक्सप्लेन करतो. आणि तुम्ही विचाराल ना बांधकाम कसं केलं काय केलं, तर मीच डोका लावून कामगार ठेवले, एका माणसाला मेन पकडला आणि करून घेतलं सर्व. ह्या प्रोसेसमध्ये मी जेवढे पैसे वाचवले ना त्या पैशाची मी गाडी घेतली. मी पैसे सांगत नाही तुम्हाला. या पूर्ण कामामध्ये जर मी तो कॉन्ट्रॅक्ट दिला असता तर तेवढी रक्कम माझी एक्स्ट्रा गेली असती आणि त्याच रकमेमध्ये मी गाडी घेतली. म्हणजे तशी सेव्हिंग केली. तुम्हाला सांगतो काय काय खर्च कसा होतो. हा बॉक्स पाडायचे ना, एका बॉक्सला स्पेस ठेवायचे पण 300 घेतात. हे वरती आहे ना ह्याचं वेगळं, हेच ना हे बाहेर जे आपले पावसामध्ये ना स्क्वेअर बॉक्स असतो ना बाहेर खिडकीच्या बाहेर, त्याचे वेगळा असतो, ह्याचा वेगळा रेट असतो. हे 2 ह्याच्यामध्ये हे काम केलेलं ना ह्याचा वेगळा रेट असतो. बरोबर. जर ह्याला ओपनिंग म्हणतात आणि या कप्प्यांना पण वेगळा रेट आहे. एका ओपनिंगला 300 रुपये घेतात. आमच्याकडे 13 ओपनिंग आहे, ते ओपनिंगचे किती पैसे झाले बघ, है ना. असे सर्व रेट असतात. दरवाजे खिडक्या एकत्रच पकडले जातात. हे तुम्ही पण विचार करून ना मम्मी शिकू शकता सर्व, आहे ना. छान झालं. आता बनवायचं भरपूर कसं आहे ना. आपल्या खालच्या रूम मध्ये कसे काजल कप्पे आहेत ते. आता इकडे लॉजिक बघा कसं केलेलं आहे. आता माझ्या पाठी बघा इकडे कपा दिलेला आहे. का तर हा किचन सेक्शन आहे म्हणून इकडे कपा. इकडे नाही दिला कारण मग तो कपा तिकडे गेला, त्या साईडला गेला, त्या रूम मध्ये गेला. आणि ह्या रूम मध्ये कपा आहे म्हणून इकडे बंद केलाय. बरोबर. हा कपा तिकडे गेला, तो तिकडे गेला. बरोबर ना. इकडे खिडकी आहे, इकडे खिडकी, आणि खिडकी पण किती मोठी आहे बघा. दिसते म्हणजे एकदम एअर एकदम स्पेशियस होणार आणि एकदम मस्त होणार. आणि या खिडकीला एक असं बॉक्स लावायचे. हा बॉक्स म्हणजे वेल्डिंग जाळी. हा आता तुम्हाला अजून एक सांगतो, म्हणजे ही इन्फॉर्मेशन का देतो माहितीये का मी, नवीन पिढी पण ना तुम्हाला एक सांगतो, जे कॅल्क्युलेशन आपल्याला नंतर तुला विचारणार तुला किती खर्च आला मी सर्व सांगेल. एक खिडकीचा पण मी तुम्हाला सांगेल. जसं एज्युकेशन म्हणजे आपण बोलतो ना स्कूलमध्ये जो कॅल्क्युलेशन शिकवतात ना, सेम कॅल्क्युलेशन इकडेच वापरायचं आहे. फक्त स्कूलमध्ये काय करतात माहितीये का, प्रॅक्टिकल शिकवत नाही.
थेअरॉटिकल सर्व तिकडच्या तिकडे शिकवतात. आता मी तुला एक हे सांगते, आपल्याला तर केळीचं पान पाहिजे असेल हा ना, तर इकडनं घ्यायचं. तर आपण हे असं जेवायला इथून घेऊ शकतो. किती मोठं झालं बघा, तू खालून आलो ना, वरती आला एवढा हाईट वर आला. इथे बसून कापणार. हा, इथे बसून पटकन पान तोडायचं. चला झालं. बऱ्यापैकी काम झालं. आता पावसाळा खूप वेळ आहे, तरी पण मी पत्र्यावाल्यांकडे जाऊन आलो होतो ना मी. त्यांना म्हणजे आता काय केलं माहितीये का, त्यांना टोकन दिली मी थोडेसे पैसे आणि त्या रेट फिक्स करून घेतले मम्मी, बरोबर है ना. हा, चला बांधकाम होते. चला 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 खाली बघा सर्व. आता आपल्याला झाडांना पाणी घालायचं आहे. हो. चल, पाती सफेद टाकी भरलेली आहे. हम्म. हा, चल पाणी टाकून घेऊया. हम्म. आणि जेवढं होईल ना तेवढं तुम्ही स्वतः करायला बघा, तर तुमचं प्रॉफिट आहे, है हे ना. आम्ही तोडणार नाही आहे, हे आम्ही असं बसायला ठेवणार आहे. ते सरप्राईज आहे नंतर. हा, असं. हां पण हे छान वाटतं बघ, किती स्पेस. अजून तुम्हाला एक कोडा देऊ का मी. काजल कुठे गेली बघ. काजल, आता काजल जरा कॅमेरा पकडेल, मी तुम्हाला एक कोडा देतो, तुम्ही मला सॉल्व्ह करून दाखवा. पकडा, तू मम्मीच्या इकडे जा. आता इथून बघा, इथून ते तिथे, म्हणजे आता मी डायरेक्ट जातो, फास्ट जातो. इथून ते इथे ना, इथे इकडून 13 स्टेप्स आहेत, 13 पावलं आहेत. हे आपलं हे ओपन टेरिस आहे आपलं, बरोबर. इकडून त्याचे जे पिलर लावलेत ना, पिलर एवढे, हे 13 स्टेप्स आहेत. 13 माझे 13 स्टेप्स आहे. ही एक राऊंड झाली आणि परत आलो की 13 स्टेप्स आहे. हे 2 राऊंड झाले. जाऊन येऊन ह्याला एक राऊंड मारतात. जायला 13 स्टेप्स, यायला 13 स्टेप्स, एक राऊंड झाली. याला एक राऊंड म्हणतात. मला करायचे टोटल 500 स्टेप्स, हा. 500 पावलं करायचे. जास्त वरती खाली चालतील तर किती राऊंड मारले पाहिजे मला कमेंट मध्ये सांगा. हा. जाऊन याला एक राऊंड म्हणतात. आता तुम्हाला पप्पू अभ्यास शिकवतोय. नाही आता हेल्थचं झालं सगळं. नाही मी काय म्हणतो माहितीये का, आता मी जेव्हा क्लायंटच्या घरी जातो ना, त्यांच्या घराचे माप बघतो. त्यांचे असे मोठे मोठे घर असतात, त्यांच्या घरी जातो आणि स्वतःहून मोजतो. त्यांना असं नाही बोलू शकत की सर तुम्ही मोजा, सर मॅडम तुम्ही एक मोजा. नाही, मी त्यांच्या घराचा माप घेतो स्वतःच आणि मग त्यांना सांगतो हा 12 राऊंड मारा. 12 राऊंड मारा. म्हणजे तुमचे तेवढे आकडे, म्हणजे तेवढे पावलं होतात आहेत. असं आहे ते. चला आता बसतेस काय, लेक्चर आहे काय. तोड हात नाही जाणार तुझा, लांब आहे ते. थोडं जवळ पाहिजे होतं ना. बालदे खाली घ्यायला लागतील ना. हो, बालडे घ्यायचे. ती छोटी बालदी पण. आपण पाणी पण चेक करूया किती आहे. हे बघा कसं लावलेलं आहे. अर्धा आहे. मध्ये काय आपल्या खालच्या टाकी बघायला पाहिजे किती आहे. हो काजल, ही बालडी घे. अरे मम्मी चल, ही बालडी घे. चला चला. मग झाडांना पाणी मी काय नाही घेत, परत ते हात कॅमेरा लागतात ना. आणि वरती बघा सिनेरी किती छान वाटते बघा. ओपन टेरेसवर इथे छान वाटेल ना मी बसायला, है ना. हे आता या गॅलरी मध्ये आहे ना, इथे पायरी लावणार खाली. पायरी करायची आणि कशी पायरी एकदम करणार खाली gallery रिलॅक्स करायला गॅलरी आहे. हा. पायरी बिरी करायची. आणि तिकडे 2 आहेत. ही बघितली नसेल कशी पायरी आहे तर काजल मला कव्हर करेल बघा. आता हे उंच आहे ना. किती खाली आहे बघा, दिसतंय तुम्हाला, है ना. आणि किती पायरी वरती बघा. माझ्या ना ह्याला लागते. होय. अशी माणसं कशी इकडे, म्हणजे आता आपण येणार आणि असं रिलॅक्स बाहेर बघत बसायचं मस्त. हा, बाहेर खुर्ची टाकणार आणि बघत बसणार. कोण येते आणि कोण जात आहे, कोण चिकू तोडताय आणि कोण फुलं तोडताय. बरोबर. चला जाऊया खाली. आता आपल्या आज एक दिवस आणि उद्याचा दुपारपर्यंत आपण आहे, तोपर्यंत आपण पाणी घालून घेऊया, है ना, झाडांना. घर एकदम छान बनवलंय, मस्त. मम्मी गाडी पण एकदम चकाचक. टायर पण बघ काजल, ब्लॅक झाले बघ, है ना. टायर पण नाही. आणि हे पण बघ काजल, खाली सीटिंग पाय बी ठेवतात ते बघ, इंटिरियर नवीन वाटतात ना ते. हे सीट कवर काय आपल्याला चालले नाही, पण हे पण बघा, हे पण पुसून काढले ना एकदम व्यवस्थित, है ना. चांगलं वाटतं ना दादा. मस्त वाटतं नवीन. काय मी काय म्हणतात का त्याला, अंजा. हे लाल झाडं चांगलं वाटतात ना ह्याच्यामध्ये. ह्याच्यात पाणी आलंय ना, ओतलंय का आता पाणी. चला ही टाकी आपल्याला खाली करायची, कारण मग पाणी आल्यावर ह्याच्यात भरायला होईल ना. चला ही कोणाला होतो पहिली, तिकडे शेवटला जा एकदम. तिथे काजलला पाणी घालायला शिकवतोय, पण वजन आहे ना ते. म्हणून मी अर्धवट
तू वरतून वरतून टाक, तसं मी खालून सर्वांना टाकलं आहे. वरतून राहिलं तर कसं शाईन होते ना, ती वरती घाण बिन धूल बी लागलेले ते सर्व क्लिअर होते ते. घाल घाल. थोड्या दिवसांनी बघा किती गार्डन मस्त दिसेल आमचं आहे ना, सर्वीकडे एकदम ग्रीन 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 ग्रीन. हां तसं आपण येणार आहे ना, अपडाऊन करणार आहे 5-10 दिवसांनी आम्ही येणार पाणी बिणी घालायला. काय करताय आई? तुळस बांधली आहे ना आपली अर्धी, हा मग त्या होलामध्ये आहे ना एक तुळशीचं झाड लावून ठेवते. हा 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 मग त्याच्यावरती आहे ना ते आता प्लास्टर करून लाद्या लावून त्याच्यावरती वर कुंडी ठेवायची आहे. हो. मग तो खड्डा आहे ना त्याच्यात एक रोप लावून ठेवते. माती भरायची ना त्याला बी? तेच त्याच्यासाठी माती काढली आहे. हम्म. पटू माती होते. तुम्ही काय करताय? पाणी सर्व झाडांना आता कसं आपण जाणार आहे ना मुंबईला आज, हो. जेवढं पाणी ते घातलं ना ह्याच्यात पण शिंपायचं पाणी. हे बघा, हे आपण जे तुळशी बनवली होती ना तुळस, त्याला पण असं पाणी हे करायला लागतं ना मग तिला बांधकामाला. हो. आणि इकडे काजल गाडी दाखवून दिसते. गाडीला प्रोटेक्शन. गाडी गाडीला पूर्ण पण पॅक आम्ही- केली आहे. आतून धुवून घेऊन पुसून बिसून हो. ह्याच्या खाली पण एक कपडा टाकलाय वरती. काय झालं माहिती आहे का, लक्षात नाही आलं कारचं कवर घ्यायला, पण कवर घेणार आता याच्या वेळी कवर घेऊन येईल. हो. आणि बाईक आणि बाईकचा कवर हा इकडे आपला हा वाला तो पण टाकणार आहे. आता पाणी वरती हे करायला सोडलंय, वरती टाकी भरायला सोडली आहे. मग ती बंद केल्यावर 5चे ड्रम भरायचे, तुम्हाला दाखवते. ही माती वाटतो पहिली त्या तुळशीच्या खड्ड्यात माती होत. तुळशीचं इनॉग्रेशन होत आहे इकडे. खड्डा आहे इकडे बघा, खड्डा बघितलास है ना, त्यात माती जाणार. हा तुमच्या समोर पहिली माती गेलेली आहे, त्याच्यात अजून अजून एक लागेल. एक लागेल का दोन लागेल? एक वरसर पाहिजे तुळस. दीड लागेल. आणि त्याच्यावरती आपल्याला तुळस बसवायची वेगळी. हा तुळस वरती कुंडी बसवायची. आता हे मी भरून आलो परत. हे आधी वर आता हे झाड बघा, हे बघा हे कसं चमकतं बघा पाणी टाकल्यावर, है ना. आमचं मेन आमचं जी वरती खाली कशासाठी होतं मी झाडांमुळे है ना, झाडांसाठी पाणी पाईपलाईन, अजून एक मेन पाईपलाईन करायची आम्हाला यावेळी मुंबईला बरोबर. देईल गावाला झाड. हा दोन. गेलो थोडासच राहिले, एवढीच राहिली वरती, हा ना. थोडीशीच आहे, जास्त नको. आता तुम्हाला पाटी दाखवतो, पाटी किती पाणी भरलं आम्ही. वरची टाकी भरली म्हणून ते बंद केलं. आता हे टाकी भरायला लावले. ही बघा, ही वर तर भरली पूर्ण. हे आम्ही का भरून ठेवतो माहिती आहे का, आम्ही कोणाला तरी शिंपायला लावणार आहे इकडे, कोणाला तरी. तर हे आणि हे भरून ठेवलं ना तर माणूस कसं शिंपेल, बरोबर ना. बरोबर. ही ऑलमोस्ट भरली, आता ही भरायला ठेवतो. आणि मग हा पाईप आहे आलंय ना, ना आपला. हा पाईप ना कायमचा ह्याच्यात असणार आहे, हा. है ना. म्हणजे कसं हा पाणी वरती शिंपायला लागेल, हो. म्हणजे तेच शिंपणार, जे वरचं बांधकाम शिंपणार आहे ना तेच आपले झाडं पण शिंपणार आहे. हो. 5 दिवस. ही भरली. हा, आणि 5व्या दिवसानंतर मी येणार परत इकडे, हो. है ना. आम्ही चला आपण जाऊया, आता बाल्डी बिल्डी झाली. करेक्शन. काजल आणि मी. काढला. हा काय करताय? तुळस लावते ना आता त्याच्यामध्ये. हा. अजून तुळशीचा रोपटा काढला काय? होय झाडे आता छान दिसतात ना, हिरवी हिरवी. होय. आता असं वाटत नाही ना मुंबईला जायला. हो. आपण इथे कायम असतो तर काय नाही, झाडाचं टेन्शन नाही. होय. एक सदाफुलीचा पण त्याच्यामध्ये लावते, म्हणजे आपली तुळस आहे ना फुलत राहील. हा का? हा मग सदाफुल. सदाफुली पण वाढली तर? ती वाढली तर वाढू दे, तोपर्यंत वाढू दे. हा का? आपण नाही आहे ना, तोपर्यंत वाढू दे. तुळस तुळस लावते आई प्लस बघ. सदाफुली. हा तुळस आणि सदाफुली. हा, एकच पाणीवाला झाड रेडी आहे, आहे. लवकर करा. या झाडांना हे ना कसं वरतून दिला ना जरा शाईन करतात, याच्यावरती डस्ट लागतं ना. हा.
ते गॅलन दिसायला हलका वाटतो हो. जड आहे लय. पूर्ण कॅपॅसिटी भरली ना, उचलत नाही गॅलन. हो. तुळस लावून झालेली आहे. आता पाणी मारायचं. चला पाणी ठेवलेलं आहे आणि मी. आमची तुळस वाढणार. तर तुमच्या समोर तुळस लावलेली आहे. आता 10 दिवसांनी, 15 दिवसांनी, 3 महिन्याने, 4 महिन्यांनी ही तुळस किती वाढेल ना आपण ते बघूया. ह्याच्यावरती आपल्याला लावायचं पण आहे ना वरती. अजून त्याच्यावर कुंडी ठेवायची तुळशीची. भरपूर पाणी लागणार आहे बापू, 1 बालडी. अरे हाय खूप आहे. पहिले जाऊ दे तरी आतमध्ये. आत जाऊ दे जरा. पाणी तर आपल्याकडे खूप आहे बघ. ही राहू दे इकडे, ह्याच्यात टाकायत बसायला, कारण पाणी खाली येतोय बघा ना. हा, मुरायला पाहिजे तर पाणी. चला गाडी पॅकिंग झाली, हे झालं. आता तुम्हाला आता सूप आणि कोयती धुवून घेते. हा तू धुव आणि मी त्यांना आतली पॅकिंग दाखवते. हा. आणि इकडे बघाल तर सर्वांची चप्पल ना लाल होतात. लाल माती. मातीमुळे. आता फक्त माझा लॅपटॉप पॅक करायचा राहिलाय. 1 बॅग, 2 बॅग, 3 बॅग. कसला पाणीचा आवाज आहे? हे झाले एवढेच आणि एक लॅपटॉपची बॅग बस. हा. आणि ते झालं. बाकी हे पण केलं. बाकी आणि आम्ही फ्रीज इकडे किचन ना फ्रीज. सगळं. हा. आम्ही फ्रीज आणि इकडे फ्रीज आम्ही काल काढून पुसून 1 दिवस सुकून बंद केलेलं आहे. हो. है ना. आणि आता आज pack केलेलं साडीने आहे. पॅक पण केलं. आता मी जरी 10 दिवसांनी आम्ही किंवा काजल आलो तरी ते मी चालू नाही करणार, कारण 1-2 दिवसासाठी ना, आता महिनाभरसाठी येणार ना तेव्हा चालू करणार. हो. आणि किचन पण बघा काजल आणि इकडचे सगळे पेले वगैरे, ग्लास वगैरे सगळं काय होतं ते आम्ही ह्याच्यात ठेवून दिलंय. मग धूळ वगैरे काय बसणार नाही ना. हे ऍज इट इज ठेवलंय ते ठीक आहे, आलो की साफ करता येईल. या कोण आहे? आलात? या या. अरे काजल आजी ते आले शेवटचं भेटायला आम्हाला. आजी या. बस बस पाणी शिंपून घेतलं, पाणी भरून घेतलं. होय, बरं झालं. म्हणजे कसं हा. परत मग 5 दिवस नाही. हा.